नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत आयफॅनकॉन टी व्हीचा अपडेट कसा करायचा, सिस्टीम अपडेट. त्यासाठी आपल्याला जो टी व्हीचा रिमोट आहे त्याच्यावर मेन्यू बटनवर प्रेस करून त्यानंतर तुम्हाला सेटिंगवर जायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, 3 नंबरला सेटिंग आहे. त्या सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डिवाइस प्रेफरन्सेसमध्ये जायचं आहे. त्यानंतर अपआउटमध्ये जायचं आहे. आणि नंतर 2 नंबरला पाहू शकता सॉफ्टवेअर अपडेट्स. त्याच्यामध्ये गेल्यावर आपल्याला नेटवर्क अपडेट, इथे 2 ऑप्शन आहे, एक सिस्टीम अपडेट आता पाहू शकतात आलेलं आहे. हे पाहू शकता आपला आता टी व्ही अपडेटला लागलेला आहे. हे पाहू शकता प्रोसेस सुरू झालेली आहे. पाहू शकता 100% झालेलं आहे आता अपडेट. आता वरती तुम्हाला दिसत असेल वरती इंटर ऑप्शन आलेलं आहे, हे पा, इथं क्लिक करायचं आहे. आता अपडेट्स अजूनही डाउनलोडिंग होत आहे. तुम्हाला दिसत असेल व्हेरीफाईंग होत आहे अपडेट्स. पाहू शकता 98, 99 आणि 100%. त्यानंतर असा बॉक्स ओपन होईल. त्यानंतर अपडेटवर क्लिक करायचं आहे. आता टी व्ही जो आहे तो रिस्टार्ट होतो आहे. हे पाहू शकतात अपडेट आता इन्स्टॉल व्हायला लागलेले आहेत. पुन्हा आता इन्स्टॉल अपडेट झालेला, आता टी व्ही जो आहे आपला हा रिस्टार्ट झालेला आहे. पाहू शकता आता जो आपला टी व्ही होता तर आता अपडेट पूर्ण होऊन, आता रिस्टार्ट होऊन आता पूर्ण टी व्ही हा अपग्रेडेड झालेला आहे. तर आपण पुन्हा आता मेनू बटनवर प्रेस करू.
पाहू शकता की आता टी व्ही हा आपला पूर्णपणे अपडेट झालेला आहे. तर या पूर्ण प्रोसेसला अपडेटिंगसाठी 10 ते 15 मिनटं वेळ लागतो. ज्याप्रकारे आपण मोबाईलचे अपडेट्स करत असतो त्याच प्रकारच्या टी व्हीचंही अपडेट्स आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन कोणत्या विषयांवर आपण नवीन व्हिडिओ तयार करू शकतो त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये हे मेन्शन करा, जेणेकरून आपण नवीन व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकत जात जाऊ. धन्यवाद मित्रांनो.